So, good morning, everybody. Can somebody confirm that I am audible and my screen is visible? Can somebody confirm? Okay. So, Kalyan is confirming that I am audible and my screen is visible. Okay. So let us try to slowly start. Not able to join the meeting. Why you are not able to join? Is there any problem in joining? So those who are unable to join, I think the problem might be at your end with respect to internet connection. Because at least at my end, presently, there is no problem. Hope I so. Okay, so let us try to start our lecture. Basically, we were discussing about normal and abnormal combustion in CI engines, where we said there are four stages of combustion in CI engines. The first stage was ignition delay period AB, which was subdivided into two parts, physical delay and chemical delay period. So the during the physical delay period, we have fuel atomized, vaporized, mixed with air, mixture prepared, mixture reaching self-ignition temperature, and so on. And during chemical delay period, the chemical reaction starts and actual burning starts. So that is where we have the two parts of ignition delay period, that is physical delay and chemical delay periods. Then we had a second stage, which we called as uncontrolled combustion stage or rapid control combustion stage, which is from B to C. Okay. At that time, what actually happened was whatever fuel droplets got accumulated in the combustion chamber during A to B, they had been converted into fireballs. Now they are going to explode suddenly. So at point B, all the droplets which are on the verge of explosion are going to explode at point B. Okay. So all the droplets which was accumulated in between A to B is going to are going to explode at point B, and therefore there is a sudden surge in pressure and temperature from B to C. Okay. So this is explosion due to auto ignition of the fuel droplets. Okay. So that we call it as uncontrolled combustion. Suddenly all the accumulated droplets auto ignite. And the third stage is from C to D, where we call it as to be controlled combustion stage,
where whatever fuel we are injecting, that is going to burn in a controlled manner. If we inject more fuel, the curve will be different, and if you inject less fuel, the curve will be different. So that what it means is the rate of injection is going to decide the nature of the curve, what is going to be generated during the third stage of combustion, C to D, which we call as controlled combustion stage, because we are in control of the curve. Whether the curve has to go higher or lower, we are going to decide, okay, on the basis of how much fuel we are going to inject. And the fourth stage is what you call as afterburning stage, okay, which starts from the point D somewhere here, and after D, your afterburning starts, and that will continue till all the fuel is being burned. All the droplets which are unburned are going to be burned. Sometimes it may continue after exhaust when the burned gases reaches atmosphere. Now how the knocking happens? So this was about normal combustion, whatever we are discussing now. Now how the knocking happens? So the knocking is related to first stage of combustion, and it happens in the second stage of combustion. Okay. So how it is related to first stage of combustion? If the first stage of combustion is shorter the delay period, lesser will be the explosion due to auto ignition, and then we call it as knocking, which happens, normal combustion in the second stage. And if a first stage ignition delay stage is longer, more fuel is going to accumulated, and the explosion due to auto ignition of the fuel droplets will be bigger, and we call it as knocking combustion in the second stage. Okay, so that is how the knocking which is happening in the second stage is related to first stage of combustion. Okay, so how the knocking happens? Basically, longer the delay period during the first stage of combustion, larger will be the amount of fuel accumulated in the cylinder, and if the amount of fuel is larger, then larger will be the explosion due to auto ignition of the accumulated fuel, and this happens in the second stage of combustion. And due to this higher intensity explosion happening in the second stage, the pressure and the temperature suddenly shoots up from B to C. Okay, from B to C, that is your second stage. So within short period of time, huge pressure differential is going to be there, and along with this pressure differential, there will be violent vibration and huge sound being produced. Okay, and this is what you call as abnormal combustion. So this all things we have yesterday discussed. Along with that, we also discussed about some parameters which need to be controlled in order to control the knocking in case of CI engines. So we wanted shorter delay period, self ignition temperature was preferred was lesser, compression ratio preferred was higher, we preferred to have a charge at a higher temperature and pressure at the start, we want a lower engine speed, cylinder diameter should be larger, and we want cylinder wall temperature to be higher in order to control the knocking in case of CI engines. So that was about the knocking. So moving ahead, now we'll go for comparison of combustion in case of SI and CI engines. So we'll go for comparison of SI and CI engine combustion. So normal combustion in SI and CI engine. So this is a SI engine combustion PD Tata curve or pressure crank angle diagram.
And there are three stages of combustion in case of SI engine, that is ignition lag period, flame propagation stage, and afterburning stage. Similarly, the CI engine P-data diagram is this. And you can clearly see there are four stages of combustion. Okay. One is ignition delay period. Second one is uncontrolled combustion stage. Third one is controlled combustion period. And fourth one is afterburning. Okay. So here in SI engine, we had three stages. And here in fourth CI engine, we have four different stages. Where here we said we have, we call this the first stage as ignition lag, while here we call it as delay. Okay. Here we have afterburning, here we have afterburning. And in between these two, we have here flame propagation stage in SI engine, which was the important period where the flame was started and it is traveling from the region where the flame has been generated to the other corners of the combustion chamber. And here we have, in between ignition delay period and afterburning, we have two stages, that is uncontrolled combustion stage and controlled combustion stage. So what is uncontrolled combustion stage? In uncontrolled combustion stage, we have all the fuel droplets which going to be exploding suddenly. And what is happening in the controlled combustion stage? In the controlled combustion stage, the atmosphere inside the combustion chamber is so conducive that whatever amount of fuel you are going to inject, that is going to burn. So if you inject more fuel, more power will be developed. If you inject less fuel, less power will be developed. And that is how you are going to control the amount of power generated in case of CI engine. So from the point of power generation, the third stage is very important in case of CI engines, because that is the stage where you have a control on and you are going to control the rate of injection in case of the third stage of combustion, thereby controlling the amount of power developed in CI engines. Manje CI engine madhe power kami karaycha hai kiwa jaast karaycha tar kutla stage madhe tumhi karnar, that is in the third stage. Ka third stage tumcha hatat aahe, tumhi paije tar kami fuel introduce karu shakta, paije tar tumhi jaast fuel introduce karu shakta, barobar. Jaast fuel introduce kela tar jaast power tayar hoil cylinder madhe, ani kami fuel introduce kela tar kami पावर ही कधी कुठे करू शकता, फक्त थर्ड स्टेज मध्ये करू शकता, बाकी कुठल्याही स्टेज मध्ये या गोष्टीचा तुमचा कंट्रोल नाहीये. ओके, सो द थर्ड स्टेज बिकम्स व्हेरी इंपॉर्टेंट फ्रॉम पॉवर कंट्रोल पॉइंट ऑफ व्ह्यू. नाउ कंपॅरिझन, एसआय इंजिन मध्ये आपण होमोजिनियस मिक्सर वापरणार, सीआय इंजिन मध्ये हेट्रोजिनियस मिक्सर वापरणार. एसआय इंजिन मध्ये होमोजिनियस मिक्सर सिलेंडरच्या बाहेर तयार केलं आणि नंतर सिलेंडर सप्लाय केलं. सीआय इंजिन मध्ये हेट्रोजिनियस मिक्सर सिलेंडरच्या आतमध्ये तयार होत आहे. एसआय इंजिन मध्ये आपण मिक्सर बर्न करण्यासाठी स्पार्क प्लग वापरला. सीआय इंजिन मध्ये आपण स्पार्क प्लग वापरत नाहीये, आपण काय करतोय, अगोदरच एअर हॉट इनफ करतोय, इनफ हॉट करतोय म्हणजे जेवढे पाहिजे तेवढ्या प्रमाणात एअरला अगोदर गरम करून घेतोय आणि त्याच्यानंतर मग परत त्याला त्या एअरमध्ये आपण फ्युअल इंट्रोड्यूस करतोय. म्हणजे अगोदर ॲटमॉस्फिअर गरम करून घेतलं आणि नंतर ते आपल्याला सेल्फ इग्निशन टेम्परेचरच्या वरती टेम्परेचर ज्या वेळेला चार्ज जी पोहोचेल त्या पॉइंट नंतर आपण त्यात फ्युअल इंट्रोड्यूस करतोय, त्यामुळे फ्युअल लगेच बर्न होत आहे. सिंगल फ्लेम बर्न्स कंप्लीट मिक्सर, एकच फ्लेम स्टार्टिंग पासून एंड पर्यंत सगळं मिक्सर, ऑलमोस्ट ऑल मिक्सर इज गोइंग टू बी बर्न विथ द हेल्प ऑफ सिंगल मिक्सर. एव्हरी ड्रॉपलेट इज बर्निंग इंडिपेंडेंटली, प्रत्येक ड्रॉपलेट वेगळे बर्न होते, एक ड्रॉपलेट बर्निंग आणि दुसरा ड्रॉपलेट बर्निंग काही संबंध नाहीये. ओके, सो दिस इज हाऊ द नॉर्मल दिस इज हाऊ युअर नॉर्मल कंबशन इज बिंग कंपेअर्ड इन केस ऑफ एसआय अँड सीआय. नाऊ लेट अस कंपेअर द एसआय इंजिन अँड नॉर्मल कंबशन. ओके, तर एसआय इंजिन मध्ये काय होतं, हा तुमचा पी टीटा कर्व आहे ज्या वेळेला नॉकिंग होतंय, एबनॉर्मल कंबशन होतंय. एसआय इंजिन मध्ये काय होतंय, मिक्सर बर्न व्हायला चालू झाली स्पार्क प्लग मुळे, बरोबर. इथं कुठेतरी तुम्ही एक स्पार्क दिला, स्पार्क दिल्यानंतर फ्लेम प्रोपगेट व्हायला चालू झाली आणि शेवटी एंडला पोचता पोचता तुमचं काय होतंय,
एक न्यू फ्लेम तिकडे जनरेट होते, आपण काल व्हिडिओ मध्ये पण बघितलं, एकदम एंडला पोहोचता पोहोचता होते या गोष्टी. सो ऍट द एंड ऑफ ऑलमोस्ट ऍट द एंड ऑफ द कंबशन यू हॅव सेकंड फ्लेम डेव्हलप्ड अँड द सेकंड फ्लेम कॉलाइड विथ द फर्स्ट फ्लेम. सो फर्स्ट फ्लेम इज दिस, सेकंड फ्लेम इज दिस, अँड दे कॉलाइड ओव्हर हियर ऍट द ऑलमोस्ट ऍट द एंड ऑफ द कंबशन स्टेज. ओके, सो दिस इज एबनॉर्मल कंबशन अँड इट हॅपन्स ड्यू टू ऑटो इग्निशन ऑफ एंड मिक्सर. एंड मिक्सरच्या ऑटो इग्निशन मुळे आपल्याला डिटोनेशन होते किंवा एबनॉर्मल कंबशन होते इन एसआय इंजिन. एसआय इंजिन मध्ये ऑटो इग्निशन किंवा नॉकिंग का होतंय, डिटोनेशन का होतंय, एक्सप्लोजन ड्यू टू ऑटो इग्निशन ऑफ एंड मिक्सर. एंड मिक्सरचं ऑटो इग्निशन होतं, एंड मिक्सर स्वतःहून पेटायला चालू करतो. फोर्क, therefore for controlling or preventing controlling the knocking we have to prevent the secondary flame. मग आपल्याला जर नॉकिंग कंट्रोल करायचं असेल तर काय करायला पाहिजे? प्रिव्हेंट सेकंडरी फ्लेम फ्रॉम फॉर्मिंग. सेकंडरी फ्लेम होऊ द्यायची नाही याची काळजी घ्यावी लागेल. सेकंडरी फ्लेमच तयार होऊ द्यायची, म्हणजे आपण अशी व्यवस्था करायची की त्या सेकंडरी फ्लेम तयार नाही झाली पाहिजे. ज्या ज्या कारणामुळे सेकंडरी फ्लेम तयार होते ते सगळे कारण आपण तिथून रिमूव्ह करायला पाहिजे. Okay, and if the secondary flame is not going to be formed, knocking will not happen in case of SI. Brother? Sir? Ka knocking hote? Karan secondary flame tayar dali. Secondary flame ka tayar dali? Karan end mixture auto ignite hote. End mixture auto ignite hote. End mixture ka auto ignite dalo? Karan मेन फ्लेम त्याला कॉम्प्रेस करत नेले आणि कॉम्प्रेस करत गेल्यामुळे त्याचं प्रेशर अँड टेम्परेचर वाढलं आणि प्रेशर अँड टेम्परेचर वाढत वाढत टेम्परेचर एवढ्या लेवल पर्यंत पोहोचलं की सेल्फ इग्निशन टेम्परेचर पर्यंत पोहोचलं आणि आपण त्याला एवढा सफिशियंट वेळ दिला की डिले पिरियड कम्प्लीट झाली आणि मग नंतर एक न्यू फ्लेम तयार झाली आणि दॅट्स न्यू फ्लेम स्टार्ट ट्रॅव्हलिंग इन द ऑपोजिट डायरेक्शन. बरोबर, मग आपण नॉकिंग प्रिव्हेंट करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात महत्वाची काळजी एसआय इंजिन मध्ये काय घ्यावं लागते की सेकंडरी फ्लेम तयार होऊ द्यायची नाही कसल्याही परिस्थितीत. मग त्यासाठी काय लागेल ते करायचं. सीआय इंजिन मध्ये अबनॉर्मल कंबशन, तर तुम्ही बघाल तर सीआय इंजिन मध्ये अबनॉर्मल कंबशन कुठं होतंय? इथं कंबशन चालू झालं ऍक्च्युअली. बरोबर, ऍट पॉइंट बी. पॉइंट बी लाच तुमचं काय झालं? अबनॉर्मल कंबशन झालं. म्हणजे इन एसआय इंजिन the abnormal combustion or knocking was happening at the end of the combustion, while in CI engine abnormal combustion is happening at the start of combustion. And why it is happening? Large explosion due to auto ignition of the accumulated fuel in the combustion chamber. Okay, so explosion is happening in the second stage of combustion, and that is due to the fuel which is accumulated in the combustion chamber during फर्स्ट स्टेज ऑफ कंबशन. बरोबर, तर हे दोन्ही तुम्हाला नॉकिंगच पी टीटर डायग्राम काय सांगतायत? तर हियर द नॉकिंग इज हॅपनिंग ऑलमोस्ट ऍट द एंड ऑफ कंबशन स्टेज, वाईल हियर द नॉकिंग इज हॅपनिंग ऑलमोस्ट ऍट द स्टार्ट ऑफ कंबशन. फॉर कंट्रोलिंग ऑर रिड्यूसिंग द नॉकिंग, रिड्यूस इग्निशन डिले अँड सेल्फ इग्निशन टेम्परेचर. तर इकडे आपल्याला काय करायला पाहिजे होतं? सेकंडरी फ्लेम प्रिव्हेंट करायची होती, मग जेणेकरून आपल्याला नॉकिंग कंट्रोल करता येईल. इकडे आपण काय करणार? फॉर कंट्रोलिंग द नॉकिंग वी हॅव टू रिड्यूस द इग्निशन डिले. इग्निशन डिले पिरियड कमीत कमी करायचा आणि सेल्फ इग्निशन टेम्परेचर ऑफ द फ्युअल कमीत कमी ठेवायची. ह्या दोन गोष्टी केला तर आपल्याला काय होईल? सेल्फ इग्निशन टेम्परेचर कमीत कमी ठेवायची म्हणजे लवकर पेटवायची व्यवस्था करायची. बरोबर, इग्निशन डिले कमी ठेवायचा म्हणजे काय? तर बी पॉइंट जवळच्या जवळ ठेवल्यामुळे इथं नंबर ऑफ ड्रॉपलेट्स अक्युम्युलेटेड आर गोइंग टू बी लेस, म्हणजे कमी फ्युअल ड्रॉपलेट्स अक्युम्युलेट होतील आणि कमी फ्युअल अक्युम्युलेट झाले म्हणजे एक्सप्लोजन तर होणारच आहे. बरोबर, स्फोट तर होणारच आहे, परंतु स्फोट कमी तीव्रतेचा असेल आणि कमी तीव्रतेचा स्फोट म्हटलं की आपण त्याला नॉर्मल कंबशन असं म्हणतो. ओके, सो इन एसआय इंजिन द preventive step required for controlling the abnormal combustion was to prevent the secondary flame, and in CI engine reducing the ignition delay period was the requirement for controlling the knocking in case of CI engine.
आता कंपेयर करूया. कंपैरिजन करताना हियर द नॉकिंग हैपेंस एट द एंड ऑफ कंबशन, लाइक ऑलमोस्ट एट द एंड. बरोबर, इतन फ्लेम चालू झाली, करत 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 तर इथपर्यंत पोहोचली आणि इथं कुठंतरी त्याचं नॉकिंग होतं, म्हणजे ऑलमोस्ट एट द एंड. सो नॉकिंग हॅपन्स इन एसआय इंजिन, नॉकिंग हॅपन्स ऑलमोस्ट एट द एंड ऑफ द कंबशन स्टेज. हिअर इट हॅपन्स एट द स्टार्ट ऑफ कंबशन. बरोबर, इथं फक्त डिले पिरियड आहे, अजून कंबशन स्टार्टच झालेलं नाही. स्टार्ट कुठं झालं? बी पॉइंटला, आणि तिथंच नॉकिंग चालू झालं. सो ऑलमोस्ट एट द स्टार्ट ऑफ कंबशन यू आर गोइंग टू गेट एबनॉर्मल कंबशन इन केस ऑफ CI engine. Okay. Okay. Then the rate of pressure rises more in case of homogeneous mixture. The rate of pressure rise, ज्या पट्टीत प्रेशर वाढतोय त्याची तीव्रता खूप जास्त आहे. का? कारण मिक्सर होमोजिनियस आहे, एकसारखं मिक्सर आहे. बरोबर काय? मिक्सर एकसारखं युनिफॉर्म आहे. एका ठिकाणी पेटलं की ती, तुम्ही काल फ्लेम बघितली कशी ट्रायल झाली कंप्रेशन चेंबर मध्ये, फ्लेम फट्ट दिशेने चाल, बघा त्या स्पार्क प्लग पासून अशी एकदम झप्प दिशेने ती फ्लेम पुढे ट्रॅव्हल होतो. सो द रेट ऑफ प्रेशराइज इज व्हेरी हाय इन केस ऑफ एसआय इंजिन बिकॉज द मिक्सर इज होमोजिनियस. बट हियर द रेट ऑफ प्रेशराइज इज लेस बिकॉज द मिक्सर इज हेट्रोजिनियस. बरोबर, आपण थेरॉटिकली बोलतोय, थेरॉटिकली बोलतोय, आपल्याला नॉकिंग बद्दल आपण बोलत नाहीये. बरोबर, तर प्रेशर वाढण्याचं जी प्रमाण आहे आता किती आहे आणि अजून एका सेकंड नंतर किती आहे त्याला आपण वाढण्याचं प्रमाण म्हणतो, द रेट ऑफ प्रेशराइज. द रेट ऑफ प्रेशराइज इज हायर इन केस ऑफ एसआय इंजिन आणि त्याचं रिझन काय आहे? मिक्सर होमोजिनियस आहे. बरोबर, आणि इथं रेट ऑफ प्रेशराइज लेस कमी राहण्याचं कारण काय आहे? मिक्सर हेट्रोजिनियस आहे. बरोबर आहे की नाही? साधी गोष्ट आहे. हेट्रोजिनियस म्हणजे काय? डिस्कंटिन्युटी. एक लाकूड पेटलं आणि त्या लाकडाच्या शेजारी दुसरं लाकूड बी नेऊन ठेवलं तर लवकर नक्कीच पेटत नाही, लवकर एकदम चिकटले शेवट पेटत नाही, आणि जरी पेटलं तरी कमीत कमी ज्याला खूप वेळ लागेल. बरोबर, म्हणजे समजा एक चिपाट ठेवलं, चिपाट पेटून ठेवलं आणि ते शेजारी दुसरं चिपाट ठेवलं तर कदाचित ती पेटल पण, परंतु ती डिस्कंटिन्युटी असल्यामुळं आपल्याला ती वेळ तर नक्कीच लागेल. म्हणजेच काय? द रेट ऑफ प्रेशराइज इज हायर इन केस ऑफ एसआय इंजिन ड्यू टू the presence of homogeneous mixture in case of SI engine and the rate of pressurize is lesser in case of CI engine due to heterogeneous mixture. SI engine madhe it is easy to distinguish between aplyala SI engine madhe knocking hotey ka nahi lagis find out karta yeto. It is easy to distinguish between normal and knocking combustion in case of SI engines. एसआय इंजिन मध्ये आपल्याला ओळखता येतंय नॉकिंग कधी होतंय. का बरं लगेच ओळखता येतंय? कारण ज्या वेळेला नॉकिंग होत नाही त्यावेळेला आवाज एकदम कमी असतो, आणि ज्या वेळेला नॉकिंग व्हायला चालू झालंय त्यावेळेला आवाज एकदम अचानक वाढतो. का नॉकिंग असताना का आवाज कमी असतो? कारण फ्लेम ट्रॅव्हल होत, मिक्सर बंद करत पुढे गेली त्यात आवाज व्हायचा काही प्रश्नच नाही येत. परंतु ज्या वेळेला नॉकिंग होत आहे त्यावेळेला काय होतंय? दोन फ्लेम एकामेकावर कोलाइड होतात आणि त्याच्यामुळे आवाज होतो. ओके, सो इट इज व्हेरी इझी टू डिस्टिंग्विश. म्हणजे कुठल्याही सामान्य माणसाला सुद्धा एसआय इंजिन मधलं नॉकिंग ओळखता येतं की आता बाबा इंजिन मध्ये नॉकिंग व्हायला लागलं. कारण अगोदर एकदम नॉर्मल आवाज काही सुद्धा बिलकुल एकदम कमी आवाज असतो आणि अचानक काय होतो? आवाज खूप मोठा यायला लागतो, आवाज खूप मोठा यायला लागतो. सो वी कॅन क्लिअरली डिस्टिंग्विश द नॉकिंग इन केस ऑफ एसआय इंजिन. परंतु तेच टीआय इंजिन मध्ये गेलं तर इट इज डिफिकल्ट टू डिस्टिंग्विश. म्हणजे काय? ओळखणं अवघड आहे सीआय इंजिन मध्ये. ओळखणं का अवघड आहे? कारण
नॉर्मल कंबशन मध्ये पण एक्सप्लोजन होतंयच आणि एक्सप्लोजन आहे म्हणजे आवाज आहेच, स्फोट तर होतोच, आणि एबनॉर्मल कंबशन मध्ये पण स्फोट होतोच. फक्त फरक काय, आपण त्या स्फोटाला कधी नॉर्मल म्हणणार आणि कधी एबनॉर्मल म्हणणार, एवढाच तो काय फरक आहे. बरोबर, म्हणजे आपण ठरवायचं की त्याला कधी नॉकिंग म्हणायचं. बरोबर, ते आपल्याला सांगणार नाही, आपण ठरवणार की आता हा आता थोडस आवाज जरा जास्त यायला लागलाय, आता आपण त्याला नॉकिंग म्हणूया. अगोदर पण आवाज जास्तच होता, परंतु आता जरा जास्तच यायला लागलाय. मग ह्याच्यासाठी एक्सपर्ट माणूस लागतो नॉकिंग कधी होतंय किंवा नाही कळण्यासाठी सीआय इंजिन मध्ये. सामान्य माणसाला नाही करू शकत, कारण सामान्य माणसाला अगोदर किती आवाज होता किंवा कसा आवाज होता आणि आता त्यात काय फरक पडला ह्याची ओळख नसते, ह्याची माहिती नसते. एक्सपर्ट माणसाला असतं, हा हे असा असा आवाज असेल तर त्याला आपण नॉर्मल म्हणतो आणि असा एवढ्या प्रमाणात किंवा याच्यापेक्षा मोठा आवाज असेल तर त्याला आपण एबनॉर्मल मानायचं, ही त्याला माहीत असतं, बाय एक्सपिरियन्स तो शिकलेला असतो. परंतु सामान्य माणसाला ते नाही कळू शकत. तर सामान्य माणसाला एसआय इंजिन मधलं लॉकिंग ओळखता येतं. आपल्यासारख्या सामान्य माणसाला एसआय इंजिन मधले लॉकिंग चालू झालं की आपल्याला ओळखता येतं, पण सामान्य माणसाला सीआय इंजिन मधलं लॉकिंग कळू शकत नाही. त्यासाठी एक्सपर्ट मेकॅनिक किंवा पर्सन लागतो ज्याला बाय एक्सपिरियन्स माहिती आहे की किती आवाज झाल्या वाढल्यानंतर त्याला आपण नॉकिंग म्हणायचं. कारण अगोदर पण आवाज जास्तच होता, आता पण जास्तच आहे. फक्त एवढाच फरक आहे की आता अगोदरच्या पेक्षा थोडासा जास्त आहे. मग त्या अगोदरच्या पेक्षा थोडा जास्त म्हणजे किती थोडा, कुठं त्याला आपण म्हणायचं की बाबा आता नॉकिंग चालू झालं. हे म्हणजेच वी रिक्वायर एक्सपिरियन्स्ड पर्सन टू आयडेंटिफाय ऑर डिस्टिंग्विश द नॉर्मल अँड एबनॉर्मल कंबशन इन केस ऑफ सीआय इंजिन्स. While in case of SI engine, even the common person or a common man can distinguish between normal and abnormal combustion. Okay? In case of SI engine. So, that's the difference. We compare to SI engine and CI engine and abnormal combustion. Pre-ignition is present in abnormal combustion of SI engine. What is pre-ignition? Ignition before, in case of SI engine we are talking. So ignition before your actual flame or the flame due to spark plug. Spark plug na petlya nantar tya flame mula ti tayar zalelya flame mula jar petat asel tar apan tyala pre-ignition manu shakat nahi. प्री इग्निशन म्हणजे काय, प्री म्हणजे पूर्वी, कशाच्या पूर्वी, स्पार्क प्लग मुळे तयार झालेल्या फ्लेमच्या अगोदर दुसरी फ्लेम जर तयार झाली आणि त्याच्यामुळे जर काय बर्न होत असेल तर आपण त्याला प्री इग्निशन असं म्हणतो. जसं की आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पिस्टन वरचा एक ठराविक भाग गरम होत होता आणि त्याच्यामुळं मिक्सर पेटत होतं, किंवा स्पार्क प्लगचा एक ठराविक भाग असा गरम होतो, गरम राहत होता आणि त्याच्यामुळे मिक्सर पेटत होत. बरोबर, किंवा इंजिन मधला कुठलाही एक पार्ट असा जास्त गरम राहिला आणि त्याच्यामुळे जर मिक्सर पेटलं तर त्याला आपण प्री इग्निशन म्हणतो. तर प्री इग्निशन इज प्रेझेंट इन केस ऑफ एसआय इंजिन. तर ही तर सांगण्याचा हेतू काय होता की ही प्री इग्निशन पॉइंट का आली इथं, तर जनरली एसआय इंजिन मध्ये नॉकिंग झाल्यानंतर काय होतं, नॉकिंग झाल्यानंतर खूप मोठा कोलिजन होतं. कोलिजन मुळे प्रेशर खूप वाढतो, टेम्परेचर खूप वाढतं अँड त्यामुळं वेगळे वेगळे पार्ट्स आहेत ते गरम व्हायला चालू होतात. आणि जर आपण ती नॉकिंग नाही थांबवलं तर काय होतं, वेगळे वेगळे पार्ट्स खूप गरम व्हायला चालू होतात आणि त्याच्यानंतर पुढे काय होतं की प्री इग्निशन व्हायला चालू होतं. अगोदर प्री इग्निशन नव्हतं झालं, अगोदर काय झालं, प्री इग्निशनच झालं, परंतु त्या प्री इग्निशनच्या कॅटेगरीमध्ये आपण बसू शकत नाही, कारण आपण त्या मिक्सरला एंड मिक्सरला कॉम्प्रेस करून त्याला पेटवलं गेलं किंवा ती पेटलं गेलं. बरोबर, त्यावेळेला ती नवीन फ्लेम तयार झाली.
परंतु इथं आपण कशा प्रिकॉशन बोलतोय, नॉकिंग झाल्यामुळं प्रेशर वाढला, प्रेशर वाढल्यामुळं टेम्परेचर वाढलं, टेम्परेचर वाढल्यामुळं इंजिनच्या आतमधले वेगळे वेगळे पार्ट खूप गरम झाले आणि ते ठराविक लिमिटच्या पुढे जर गरम राहिले देन मिक्सर आतमध्ये इंट्रोड्यूस केलं की त्या गरम पार्टच्या कॉन्टॅक्ट मध्ये मिक्सर आले की तिथून बर्न होऊन एक फ्लेम तयार चालू होईल आणि ती फ्लेम आणि नंतर परत एक स्पार्क प्लग मुळे एक फ्लेम तयार होणार आणि ती दोन फ्लेम कोलाइड होणार आणि नॉकिंग होणार किंवा एबनॉर्मल कंबशन होणार. सो इन एसआय इंजिन नॉकिंग लीड्स टू प्री इग्निशन अँड प्री इग्निशन लीड्स टू नॉकिंग. मग ती चेनच चालू होते, ती चेनच चालू होते. नॉकिंग लीड्स टू प्री इग्निशन अँड प्री इग्निशन लीड्स टू नॉकिंग. बरोबर, नॉकिंगमुळं प्री इग्निशन व्हायला लागलं. नॉकिंगमुळं का प्री इग्निशन व्हायला लागलं? नॉकिंग झाल्यामुळं प्रेशर आणि टेम्परेचर खूप वाढले. प्रेशर आणि टेम्परेचर खूप वाढल्यामुळं वेगळ्या वेगळ्या इंजिनचे वेगळे वेगळे पार्ट्स आहेत ते खूप गरम झाले आणि ते थंड झाले नाहीत पुढच्या सायकलमध्ये सुद्धा. त्यामुळं काय झालं? प्री इग्निशन झालं. प्री इग्निशन झालं म्हणजे काय झालं? की गरम पार्ट आहे ते मिक्सरला बर्न करायला लागले. म्हणजे स्पार्कनं मिक्सर बर्न करायच्या ऐवजी ती गरम पार्ट आहे ते मिक्सरला बर्न करायला लागलं. सो दॅट इज व्हॉट यू कॉल एज प्री इग्निशन. आणि आता प्री इग्निशन झाल्यामुळे परत नॉकिंग कसं होतंय? कारण आता प्री इग्निशनमुळे एक नवीन फ्लेम तयार झाली आणि परत एक स्पार्क फ्लेम झालं आणि आता दोन्ही फ्लेम कोलाइड होत आहेत. सो व्हॉट इज हॅपनिंग? नॉकिंग इज हॅपनिंग. सो इन एसआय इंजिन नॉकिंग लीड्स टू प्री इग्निशन अँड प्री इग्निशन लीड्स टू नॉकिंग and the chain starts and that will continue till we are allowing the engine to cool and we give enough time for cooling it down and coming back to original condition, normal condition. But there is no pre-ignition possible in case of CI engine. CI engine madhe pre-ignition hoo shakel ka? Pre-ignition manje kay? तर नॉर्मली ज्या वेळेला कंबशन व्हायचं होतं त्याच्या अगोदर झालेलं कंबशनला आपण प्री इग्निशन असं. मग सी इंजिन मध्ये कंबशन कधी होतं? ज्या वेळेला तुम्ही फ्युअल ड्रॉपलेट्स इंट्रोड्यूस करता त्यावेळेला प्री इग्निशन होतं, सॉरी कंबशन होतं. मग प्री इग्निशन म्हणजे काय? त्याच्या अगोदर कंबशन होणं. सी इंजिन मध्ये ती शक्य आहे का? नाही. का शक्य नाही? कारण अगोदर आतमध्ये काय आहे? अगोदर फक्त एअर आहे आणि एअर आपोआप पेटेल का? नाही पेटणार. पेटणार काय? फ्युअल. आणि फ्युअल कधी येणार? इंजेक्शन झाल्यानंतरच. म्हणजे आणि इंजेक्शन झाल्यानंतर जर पेटत असेल तर ते नॉर्मलच कंबशन आहे. बरोबर, दॅट इज नॉट प्री इग्निशन. करेक्ट. अँड देअर फोर प्री इग्निशन इज नॉट पॉसिबल इन केस ऑफ सी आय इंजिन व्हाईल प्री इग्निशन इज देअर इन एस आय इंजिन. अँड इन एस आय इंजिन वॉट हॅपन्स इज नॉकिंग लीड्स टू प्री इग्निशन अँड प्री इग्निशन लीड्स टू नॉकिंग. Okay, so that is again another difference between SI engine abnormal combustion and CI engine abnormal combustion. Okay, so in SI engine an abnormal combustion knocking leads to pre-ignition, but even if there is a knocking in case of CI engine, there is no possibility of pre-ignition because pre-ignition can only happen when the mixture has been prepared. Okay. And since there is no mixture, only air introduced into the combustion chamber initially, the problem of pre-ignition is not there in case of CI engine. Manje CI engine madhe pre-ignition hoo shakat nahi. Karan apan mixture introduce karat nahiye, tar air fakt introduce kartoy, air la garam kartoy, air la compress kartoy, je kay karayche te suruvatila air la kartoy. Mixture la karatach nahi. आणि त्यामुळे ते आपोआप पेटायचा संबंधच येत नाही. भले ती एअर कुठल्या तरी गरम पार्टच्या कॉन्टॅक्ट मध्ये आली तर ती पेटेल का? नाही पेटणार, कारण एअर पेटतच नाही. एअर कॅनॉट अलोन बर्न. करेक्ट. अँड देअर फोर देर इज नो प्रॉबिलिटी ऑफ प्री इग्निशन इन केस ऑफ सी आय इंजिन कंबशन एबनॉर्मल कंबशन व्हाइल ड्यू टू एबनॉर्मल कंबशन इन एस आय इंजिन प्री इग्निशन इज गोइंग टू हॅपन अँड that pre-ignition again lead to knocking. Okay, so that was another point where we were able to compare the abnormal combustion in SI engine. Now the last point is auto ignition is undesirable in case of SI engine. Apan mantoy ki auto ignition is undesirable, nakoy aplyala auto ignition hona apekshit nahiye.
What is auto ignition? Ignition on its own, burning on its own. Mixture is going to burn on its own. We call it as auto ignition of the mixture. आणि ऑटो इग्निशन आपल्याला अपेक्षित नाहीये का? कारण आपल्याला तिथं पेटवायची काहीतरी सेपरेट व्यवस्था केली आहे, त्यामुळे तू स्वतः पेटायची गरज नाही. सो ऑटो इग्निशन इज अनडिझायरेबल इन केस ऑफ एसआय इंजिन. कारण ऑटो इग्नाइट एंड मिक्सरचं ऑटो इग्निशन झाल्यामुळे सेकंड फ्लेम तयार झाली आणि म्हणून नॉकिंग झालं. आणि जर एंड मिक्सरचं ऑटो इग्निशन नाही झालं तर सेकंड फ्लेम तयार होणार नाही, म्हणजेच नॉकिंग होणार नाही. सो वी से ऑटो इग्निशन इज अनडिझायरेबल इन केस ऑफ एसआय इंजिन. परंतु इथं सीआय इंजिन मध्ये अर्ली ऑटो इग्निशन इज डिझायरेबल. कारण सीआय इंजिन मध्ये कंबशन होत आहे तेच ऑटो इग्निशन मुळे होत आहे. बरोबर, एअर आतमध्ये गरम केली आणि आपण फ्युअल इंट्रोड्यूस केली अँड द फ्युअल विच इज गोइंग इन साइड द कंबशन चेंबर इज गोइंग टू ऑटो इग्नाइट ड्यू टू हायर टेम्परेचर अँड प्रेशर अवेलेबल इन साइड द कंबशन चेंबर ऑफ सीआय इंजिन. करेक्ट, अँड दॅट टू वी वॉन्ट ऑटो इग्निशन टू हॅपन ॲज अर्ली ॲज पॉसिबल. लवकरात लवकर झालं पाहिजे जेणेकरून इग्निशन डिले पिरियड विल बी स्मॉलर and the probability of knocking is going to be lesser. Hita auto ignition undesirable aahe ani hita vayla tar paijech parantu lavkarat lavkar vayla paije auto ignition. Aplyala he kaalji gyav lagte ki lavkarat lavkar zala paije. Okay, so the points to which we are able to compare the abnormal combustion in SI engine and CI engine is that you can see over here the SI engine abnormal combustion happens at the end of combustion. Barabar shevti shevti zalo itna fuel flame tayar zali ikade aprovak karat ali ani shevti end mixture ek navin flame tayar keli ani to shevti posta itho collision zalo. So the abnormal combustion is happening, knocking is happening at the end of the combustion in case of SI engine. आणि इथं काय होतंय, इथं स्टार्ट मध्येच होतंय. बरोबर, पॉइंट बी इग्निशन डिले पिरियड संपल्या जे काय सगळे ड्रॉपलेट आहेत जे तिथं अक्युम्युलेट झाले तिथं साठलेले आहेत ते अचानक त्यांचा स्फोट होतो आणि मग आपण त्याला एबनॉर्मल कंबशन असं म्हणतो. बरोबर, सो ऍट पॉइंट बी वेअर द कंबशन इज गोइंग टू स्टार्ट. बरोबर, इथंपर्यंत इथून इथंपर्यंत काय होतं, द कंबशन कर्व अँड द मोटरिंग कर्व वॉज सेम. म्हणजे कंबशन कर्व ऍक्च्युअली कंबशन कुठून झालं असं म्हणतो आपण पॉइंट बी पासून, आणि त्याच पॉइंटला तुमचं ऑटो इग्निशन होत आहे, त्याच पॉइंटला तुमचं स्फोट होतोय. सो द नॉकिंग इज हॅपनिंग ऍट अ स्टार्ट ऑफ कंबशन इन केस ऑफ सीआय इंजिन. रेट ऑफ प्रेशराइज इज मोर. बरोबर, इथं रेट ऑफ प्रेशराइज प्रेशर वाढण्याचं जे प्रमाण आहे मिक्सर होमोजिनियस असल्यामुळं अचानक प्रेशर वाढू शकतं. इथं अचानक प्रेशर वाढू शकत नाही कारण मिक्सर हेट्रोजिनियस आहे. नॉर्मल कंबशन आणि एबनॉर्मल कंबशन ह्याच्यामध्ये आपल्याला फरक सहज कळू शकतो. सामान्य माणसाला, आपल्यासारख्या सामान्य माणसाला सुद्धा आतापर्यंत इंजिन नॉकिंग होत नव्हतं आणि आता इंजिन नॉकिंग व्हायला लागलंय हे लगेच ओळखता येतं एसआय इंजिनमध्ये. सीआय इंजिनमध्ये तसं ओळखता येत नाही. इट इज डिफिकल्ट टू डिस्टिंग्विश. का डिफिकल्ट आहे? कारण अगोदर पण आवाज मोठा होता, आता पण मोठाच आहे, फक्त आता थोडासा जास्त मोठा आहे. मग किती मोठा असल्यानंतर आपल्याला त्याला नॉकिंग म्हणायचं हे आपल्याला माहित नाही. बरोबर, तर इथं एक्सपिरियन्स पर्सन इज ओनली एबल टू डिस्टिंग्विश बिटवीन नॉर्मल अँड एबनॉर्मल कंबशन इन केस ऑफ सीआय इंजिन. सामान्य माणसाला आता नॉकिंग होतंय का नाही हे सांगणं कठीण आहे, मुश्किल आहे, अवघड आहे. बरोबर, प्री इग्निशन इज प्रेझेंट. प्री इग्निशन नॉकिंग झालं की एसआय इंजिन मध्ये प्री इग्निशन व्हायला लागतं. बरोबर, आणि परत त्या प्री इग्निशन मुळे परत नॉकिंग होत. सो प्री इग्निशन इज प्रेझेंट इन द एसआय इंजिन्स बट प्री इग्निशन इज नॉट पॉसिबल इन सीआय इंजिन. परंतु प्री इग्निशन सीआय इंजिन मध्ये होऊ शकत नाही कारण अगोदर आपण फक्त एअर आतमध्ये चार्जच्या स्वरूपात इंट्रोड्यूस केले तर
अगोदर जर आपले फक्त एअर असेल आतमध्ये, मिक्सर आहेच नाही आतमध्ये, तर बर्न काय होणार? त्यामुळे प्री इग्निशन होणं शक्यताच नाहीये कशामध्ये, सीआय इंजिन मध्ये. पण एसआय इंजिन मध्ये प्री इग्निशन होतंय, इकडे प्री इग्निशन होऊ शकत नाही. आणि ऑटो इग्निशन इज अनडिझायरेबल. ऑटो इग्निशन ही अनडिझायरेबल प्रॉपर्टी आहे एसआय इंजिन फ्युअल साठी. का? कारण द एंड मिक्सर ऑटो इग्नाइट झाल्यानंतर नवीन फ्लेम तयार होते, आणि आपल्याला जर नॉकिंग व्हायचं नको असेल तर आपल्याला त्या एंड मिक्सरला ऑटो इग्नाइट होऊच द्यायचं नाहीये, मग आपल्याला नॉकिंग होत नाहीये. बरोबर? सो ऑटो इग्निशन इज अ अनडिझायरेबल थिंग इन केस ऑफ एसआय इंजिन. परंतु सीआय इंजिन मध्ये काय आहे, आपल्याला डिले पिरियड कमी करायचा आहे. आणि डिले पिरियड कमी करायचा असेल तर काय करावं लागतो? लवकरात लवकर फ्युअल पेटलं पाहिजे. आणि फ्युअल कसं पेटतंय? ऑटो इग्निशन मोडनं. बरोबर का? स्वतःहून पेटतंय. बरोबर? सो ऑटो इग्निशन शुड हॅपन ऍज अर्ली ॲज पॉसिबल इन केस ऑफ सीआय इंजिन. ओके, सो दॅट इज द कंपॅरिझन बिटवीन. सो हियर द क्वेश्चन कॅन बी कम्पेअर द नॉकिंग कंबशन इन केस ऑफ एसआय इंजिन अँड सीआय इंजिन. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला विथ फिगर एक्सप्लेन कराव्या लागणार आहे. बरोबर? क्वेश्चन जर असं विचारलं तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला वन बाय वन सांगता आल्या पाहिजे. ओके, सो एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू कंपॅरिझन ऑफ एबनॉर्मल कंबशन इन एसआय अँड सीआय इंजिन? कोणाला काही डाऊट आहे का? एबनॉर्मल कंबशन इन एसआय आणि एबनॉर्मल कंबशन इन सीआय मध्ये कोणाला काही डाऊट आहे का? एनीबडी हॅव्हिंग एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू एबनॉर्मल कंबशन इन एसआय इंजिन अँड एबनॉर्मल कंबशन इन सीआय इंजिन? कुठल्याही आपला पॉइंट आज समजला नाही असं कुठला आहे का? तर आपण काय सुरुवात? हा सर, एनी डाऊट? एनी डाऊट? एनीबडी? समबडी सेड समथिंग? नो डाऊट. ओके, सो नाउ विल मूव ऑन टू कंपॅरिझन विथ रिस्पेक्ट टू ऍक्शन रिक्वायर्ड फॉर कंट्रोलिंग एबनॉर्मल कंबशन. बरोबर? आता आपल्याला या पॉइंटच्या बेसिसवर पण कंपॅरिझन करता येतो. सो इन ऑर्डर टू कंट्रोल द एबनॉर्मल कंबशन इन एसआय इंजिन अँड सीआय इंजिन, ओके तर कंपॅरिझन ऑफ ऍक्शन रिक्वायर्ड फॉर कंट्रोलिंग एबनॉर्मल कंबशन, तर ही फॅक्टर्स आहेत. आणि द ऍक्शन रिक्वायर्ड इन केस ऑफ एसआय अँड सीआय इंजिन्स वी विल एक्सप्लेन. तर पहिल्या स्टेजला आपण फ्युअल रिलेटेड प्रॉपर्टीज बद्दल डिस्कस करणार आहे. फ्युअल रिलेटेड प्रॉपर्टीज, तर फ्युअल रिलेटेड प्रॉपर्टीज कुठल्या? सेल्फ इग्निशन टेम्परेचर अँड इग्निशन डिले पिरियड ऑर इग्निशन लॅग पिरियड. बरोबर? तर पहिले इग्निशन लॅग पिरियड. इग्निशन लॅग पिरियड एसआय इंजिन मध्ये कशी असली पाहिजे? इग्निशन लॅग कमी असली पाहिजे. बरोबर? सॉरी, जास्त असली पाहिजे. एसआय इंजिन बद्दल बोलतो. का जास्त असले पाहिजे? कारण एंड मिक्सर सेल्फ इग्निशन टेम्परेचर पर्यंत पोचू द्यायचं नाही आपल्याला लवकर. मग लवकर पोचू द्यायचं नसेल तर इग्निशन डिले पिरियड जास्त वेळ असला पाहिजे, जेणेकरून ती लवकरात लवकर पोहोचणार नाही. लवकर सेल्फ इग्निशन टेम्परेचर पर्यंत पोहोचणार नाही, त्याला जास्त वेळ लागेल. का? डिले पिरियड जास्त आहे. मग आपल्याला एसआय इंजिन साठी फ्युअल चूज करताना अशी फ्युअल चूज करायला पाहिजे की ज्याची इग्निशन डिले पिरियड जास्त आहे. आणि तीच सीआय इंजिन मध्ये काय आहे? सीआय इंजिन मध्ये इट शुड बी शॉर्टर. का शॉर्टर? कारण इग्निशन डिले पिरियड जर कमी ठेवली तर द फ्युअल अक्युम्युलेटेड ड्युरिंग द इग्निशन डिले पिरियड विल बी लेस, अँड इन द सेकंड स्टेज व्हेन द एक्सप्लोजन इज गोइंग टू हॅपन, explosion of accumulated fuel is going to happen due to auto ignition, that will be of lesser intensity. Short asel tar, longer asel tar, explosion will be of higher intensity and we call it as knocking. Barobar tar, you can see ignition delay SI engine sathi kamit jasti jast paije ani CI engine sathi kamit kami paije ignition delay. इग्निशन डिले म्हणा किंवा इग्निशन लॅग म्हणा,
ओके आपण एसआय इंजिन मध्ये त्याला लॅग म्हणतो आणि सीआय इंजिन मध्ये त्याला डिले म्हणतो म्हणून मी इथे लॅग आणि डिले दोन्ही पॉइंट टाकले बरोबर तर ती प्रॉपर्टी आहे ती एसआय इंजिन साठी जास्तीत जास्त असायला पाहिजे आणि सीआय इंजिन साठी कमीत कमी असायला पाहिजे बेसिकली इग्निशन लॅग म्हणजे काय हो किंवा डिले म्हणजे काय पेटायला किती वेळ घेत आहे दॅट इज इट बरोबर पेटवायला चालू केल्यानंतर ती पेटायला ऍक्च्युअल मध्ये पेटायला किती वेळ घेत आहे म्हणजे सहजासहजी पेटलं नाही पाहिजे असलं फ्युअल एसआय इंजिन साठी लागतं आणि सहजासहजी पेटणारे फ्युअल ही सीआय इंजिन साठी लागतं सहज पेटलं पाहिजे सो दॅट इज द मीनिंग सेल्फ इग्निशन टेम्परेचर म्हणजे काय द टेम्परेचर ऍट विच द फ्युअल इज गोइंग टू बर्न ऑन इट्स ओन स्वतःहून गरम समजा आपण त्याला गरम केलं आणि एक ठराविक टेम्परेचर पोहोचल्यानंतर ती ऑटोमॅटिकली ती बर्न व्हायला चालू सो दॅट पर्टिक्युलर टेम्परेचर इज व्हॉट यू कॉल ॲज सेल्फ इग्निशन टेम्परेचर आणि आपल्याला काय म्हणायचं आहे द सेल्फ इग्निशन टेम्परेचर ऑफ द एसआय इंजिन फ्युअल शुड बी हायर ते जास्त असलं पाहिजे काय जास्त असलं पाहिजे कारण एंड मिक्सर सेल्फ इग्निशन टेम्परेचरला पोहोचून इग्निशन डिले पीरियड कंप्लीट करून झाल्यानंतरच नवीन फ्लेम तिथून तयार होते आणि जर सेल्फ इग्निशन टेम्परेचर जास्त हाय असेल तर त्याला सेल्फ इग्निशन टेम्परेचर पर्यंत पोहोचायलाच वेळ लागला तर नवीन फ्लेम तयार होण्याची प्रॉबेबिलिटी एकदम कमी होते म्हणजे नॉकिंग होण्याची प्रॉबेबिलिटी एकदम कमी होते म्हणून आपल्याला एसआय इंजिनच्या फ्युअल साठी सेल्फ इग्निशन टेम्परेचर हा नेहमी आपल्याला जास्तीत जास्त असावा लागतो असायला पाहिजे तर एसआय इंजिन साठी आपण एखादं फ्युअल चूज करत असेल तर त्याला सेल्फ इग्निशन टेम्परेचर ही सगळ्यात महत्वाची प्रॉपर्टी आणि ती कशी असली पाहिजे जास्तीत जास्त असली पाहिजे जास्तीत जास्त असली पाहिजे का जेवढी आपण ती जास्त ठेवू तेवढं नॉकिंग होण्याची प्रॉबेबिलिटी कमी आणि तीच सीआय इंजिन साठी आपण जर चूज करत असेल तर सेल्फ इग्निशन टेम्परेचर कमीत कमी ठेवायला पाहिजे का कमीत कमी ठेवायला पाहिजे कारण जेवढा सेल्फ इग्निशन टेम्परेचर कमी तेवढं आपल्याला कमी कॉम्प्रेशन रेशो लागणार आहे त्याला बर्न करायला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट जेवढा सेल्फ इग्निशन टेम्परेचर कमी तेवढ्या प्रमाणात तुमचा डिले पिरियड कमी होणार आहे आणि डिले पिरियड कमी झाला की अक्युम्युलेटेड फ्युअल कमी झालं अक्युम्युलेटेड फ्युअल कमी झालं की एक्सप्लोजन ड्यू टू ऑटो इग्निशन विल बी ऑफ लेसर इंटेन्सिटी म्हणजे नॉर्मल कंबशन झालं तर एबनॉर्मल कंबशन होऊ द्यायचं नसेल देन वी हॅव टू चूज फ्युअल ऑफ higher self ignition temperature for SI engines and lesser self ignition temperature for CI engines तर फ्युअल चूज करताना या दोन प्रॉपर्टी खूप महत्वाच्या आहेत तर तुमच्या समजा तुम्ही एखादं इंजिन डिझाईन करताय आणि तो तुम्ही SI इंजिन मोड मध्ये बर्न करायच्यासाठी जर डिझाईन करत असाल तर तुम्हाला त्या फ्युअलची असं फ्युअल चूज करावं लागेल की ज्याचं इग्निशन डिले पिरियड जास्त आहे आणि सेल्फ इग्निशन टेम्परेचर हायर आहे आणि तीच जर फ्युअल तुम्हाला सीआय इंजिन साठी चूज करायचं असेल तर यू हॅव टू चूज अ फ्युअल विथ अ लेसर इग्निशन डिले अँड लोअर सेल्फ इग्निशन टेम्परेचर हे सगळ्यात महत्वाचं आहे ओके सो आय थिंक देर इज सम प्रोग्राम टुडे ॲट 11 o'clock अँड देअरफोर we will try to wind up over here because some function is going to be arranged at the institute level and we will stop our lecture over today for here and I request all the students to mark your attendance in the chat box before leaving so next 3-4 minutes are there and the session is open for doubts सर हां बोला टेस्टला कुठले चॅप्टर येणार आहे दादा तुम्ही आयएससी बद्दल बोलताय येस सर आयएससी ला सेक्शन 1 ओके सर थँक्यू
चैप्टर नंबर 1, 2, 3, 4 झालंय आपलं. हा ओके थँक्यू. आणि नोट्स पण दिलेले आहेत, शेअर केलेले आहेत, ते बघा तुम्ही. ओके थँक्यू. Any other doubt with respect to whatever we have discussed today? Any doubt from the content, whatever we have discussed today? Session is now open for discussion. Doubt clearing? Well, doubt asel tar vichara. Aaj je kai content discuss kela ta yamadhye konala kai doubt ahe ka? Asel tar vichara, nasel tar you are supposed to mark your attendance in chat box and you can leave. So I hope no doubts are being asked. Presuming that no doubts are there, everybody has understood whatever has been discussed, since no doubts are coming, we'll stop for today's lecture over here. Thank you.